हे वेलकम बॅक. तुम्ही इथे आहात म्हणजे तुमच्यामध्ये शिकायची जिद्द आहे, तर असाच उत्साह शेवटपर्यंत राहू द्या. चला तर मग आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात. सो व्हॉट इज वेब डेव्हलपमेंट? वेब डेव्हलपमेंट म्हणजे नक्की काय? तर वेब डेव्हलपमेंट म्हणजे वेबसाईट तयार करण्यासाठी आणि ते वेबसाईट मेंटेन करण्यासाठी जी टेक्नॉलॉजी वापरतो त्याला कलेक्टिव्हली वेब डेव्हलपमेंट म्हणतात. वेबसाईट सुंदर करण्यासाठी तसेच ती वेबसाईट स्पीडने काम करावी म्हणून आपल्याला कोडिंग करावे लागते. वेबसाईट रिलेटेड जे पण काही कामं असतात त्याला वेब डेव्हलपमेंट म्हणतात. वेब डेव्हलपमेंट हे दोन प्रकारांमध्ये डिवाईड केलेले आहेत: फ्रंट एंड डेव्हलपमेंट आणि बॅक एंड डेव्हलपमेंट. फ्रंट एंड डेव्हलपमेंट म्हणजे वेबसाईटचा पृष्ठभाग, सोप्या भाषेत सुंदर चेहरा. आणि बॅक एंड डेव्हलपमेंट म्हणजे इंटरनल बॉडी ऑर्गन्स लाईक ब्रेन. ओके, तर फ्रंट एंडमध्ये मेनली 3 टेक्नॉलॉजीज येतात: HTML, CSS आणि जावास्क्रिप्ट. आणि बॅकएंडमध्ये मेनली Node.js आणि डेटाबेस टेक्नॉलॉजीज लाईक SQL, MongoDB एक्सेट्रा. ही सगळी बेसिक इन्फॉर्मेशन झाली. आता खऱ्या अर्थाने आपण वेब डेव्हलपमेंट शिकणार आहोत विथ प्रॅक्टिकल ट्युटोरियल्स. येस, तर फर्स्ट मॉड्यूलमध्ये आपण HTML शिकणार आहोत. कंप्लीट 0 to ॲडव्हान्स शिकणार आहोत. पहिले इंट्रोडक्शन टू HTML, नंतर लिस्ट, टॅग्स, टेबल, फॉर्म्स, एलिमेंट्स, डिव आणि बरंच काही. हे मॉड्यूल संपताच आपण HTML वापरून आपली पहिली जगात भारी वेबसाईट बनवणार आहोत. सोबतच मी तुम्हाला 3 क्विज देणार आहे. ते तुम्हालाच सोडवायचे आहेत. हो, तुम्हालाच सोडवायचे आहेत. मी त्याचे आन्सर्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईलच, पण मला वाटतं की तुम्ही ते मनाने सोडवावेत. त्यातून तुम्हाला तुमची अंडरस्टँडिंग समजून येईल. आणि काही चुकलेच तर मी आहे ना तुमचा मित्र. कमेंट करा #levelUp, म्हणजे मला कळेल की किती माझे मित्रमैत्रिणी खरंच रेडी आहेत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कीप स्माइलिंग अँड बाय.